नमस्कार, परी रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे मस्त कांदाचे कुरकुरीत भजे। त्यासाठी मी इथे हे कांदे असे बारीक आणि लांबसडक कापून घेतलेले आहे। हुबे या प्रकारे मी कांदे कापून घेतलेले आहे। आणि आता मस्त कुरकुरीत भजे यासाठी लागणारे साहित्य मी इथे दाखवणार आहे। त्यासाठी लागणार आहे इथे ही जाड मिरची आहे आणि ती जाडसर कुटून घेतलेली आहे। लाल मिरची, ही आहे लसणाची पेस्ट, हे आहे ओवा, हे आहे जिरं, हे आहे शोप, हे आहे मीठ आणि ही आहे हळद आणि हे आहे खाण्याचा सोडा। इथे मी भरपूर सारी अशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। आता आपण हे कांद्याच्या कापवर मस्त बेसन पीठ ह्या अशा प्रकारे मस्त भुरभुरवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकतात बेसन पीठ हे खूप प्रकारात टाकायचं नाही आहे, असं थोड्या थोड्या पद्धतीने घालायचं आहे आणि त्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे। ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये। याच्याने काय होतं की जास्त बेसन पीठ हे कांदा भजीमध्ये जात नाही आणि आपली भजेही मस्त कुरकुरीत येतात। आता आपण घालणार आहोत मस्त जाडसर अशी लसणाची पेस्ट। आता जाणार आहे मस्त जिरं, हे कुटलेलं जिरं होतं मी। आणि आता इथे घालणार आहे शोपची जाडसर पेस्ट। जिरं, ओवा आणि शोप हे मस्त जाडसर असं कुटून घ्यायचं आहे। हे बघा, या पद्धतीने सर्व मिक्स करायचं आहे। आता इथे जाणार आहे मस्त मिरचीची अशी जाडसर केलेली पेस्ट। हे बघा, मिरची ही मस्त मिक्सरमधून अशी जाडसर मस्त वाटून घ्यायची आहे। आता मस्त हळद जाणार आहे। आता घालणार आहे मीठ, चवीनुसार तुम्ही मीठ याच्यात घालून घ्यायचं आहे आणि याच्यात थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत ह्या पद्धतीने। यावरून आता आपल्याला मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे। खूप सारी कोथिंबीर हे कांदा भजीमध्ये खूप छान लागते। आता आपल्याला हे सर्व मटेरियल मिक्स करायचं आहे। या पद्धतीने सर्व मटेरियल आपण मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर याच्यात पाणी घालायचं आहे। मिश्रण करताना आपल्या लक्षात येतं की आपल्याला अजून पीठ हवं आहे, त्यामुळे घाई करून पीठ याच्यात टाकायचं नाही आहे। अगदी थोड्या थोड्या प्रमाणात बेसन पीठ हे आपल्या मिश्रणात टाकायचं आहे। हे बघा, हळूहळू मी आता इथे सर्व बेसन पीठ हे टाकून घेतलेलं आहे आणि मला 1 वाटी हे बेसन पीठ लागलेलं आहे। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीने आपल्याला कांदे भजी याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे। आणि याच्यात मी फक्त अर्धा कप पाणी टाकलेलं आहे। तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकतात। ह्या पद्धतीने आपल्याला हे टेक्स्चर पाहिजे हवं आहे, यासाठी खूप घाई करून पाणी टाकायचं नाही आहे। आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपलं तेल हे गरम व्हायला ठेवलेलं आहे। आता तेल गरम होते तोपर्यंत आपण मस्त इथे विलायचीची चायसाठी आपण मटेरियल बघूया। आता पाण्यात मस्त आपण आलं घालून घेणार आहोत आणि मस्त विलायची हे कुटून घातलेली आहे मी। ह्या पद्धतीने आपण विलायची घालून घ्यायची आहे। आता मस्त चहा पावडरही जाणार आहे आणि मस्त साखर जाणार आहे। आता आपला एकीकडे चहा हा रेडी होत आहे, तोपर्यंत आपण मस्त इथे गरमागरम भजे काढून घेऊया। ह्या पद्धतीने आपण भजे काढून घेणार आहोत। असं एक एक भजे मस्त काढून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकतात किती छान तेलात फ्राय होत आहेत। मस्त रविवारच्या दिवशी हे मुलांना दुपारी खायला कांदे भजे आणि गरमागरम चाय खूपच छान लागतो। एकदा बनवून बघा माझ्या पद्धतीने कांदे भजे, खूप छान चवीला लागतात। इकडे आपला इलायचीचा चहा पण उकळलेला आहे आणि याच्यात मी घालणार आहे मस्त दूध। ह्या पद्धतीने दूध घालून घ्यायचं आहे, मस्त असं त्याला हलवून घ्यायचं आहे। हे बघा, आपले कांदे भजे हे मस्त तयार झालेले आहेत। किती छान त्यांचा कलर आलेला आहे आणि खूप छान असे शिजलेले पण आहे। तुम्ही बघू शकतात, हे बघा खूप छान लागतं आहे। लहान मुलंही आवडीने याला खातात आणि तोंडाला मस्त चव पण येते। हे बघा किती छान तयार झालेले आहे। इकडे आपला हा मस्त इलायचीचा चहा पण तयार झालेला आहे। आपला इथे इलायचीचा चहा तयार झालेला आहे आणि मस्त गरमागरम असे कांदे भजी आणि गरमागरम चहा हा मस्त रविवारच्या दिवशी खायला खूप छान आहे। माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो, आणि असेच छान छान घरगुती व्हिडिओ हे माझ्या चॅनलवर आहेत. तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा.